कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरेश नाईक. आषाढी एकादशी निमित्तान कारवारात जमले भक्तिमय वातावरण. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाक मोठा प्रतिसाद. कारवार तालुक्यातल्या काजूवाडा सदाशिवगड हिंगा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्तान आयोजित केलेल्या वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाक भाविकांचो मोठा प्रतिसाद मिळालो. शनिवार 25 जुलै 2026 झालेल्या या धार्मिक सोहळ्याची सुरुवात सकाळी काकड आरतीन झाली. नंतर महापंचामृत अभिषेक भक्तिभावान पार पडलो. दरम्यान श्री विठ्ठल मंदिर मालादेवी मैदान कारवार हिंच्यान भक्तांची वारी अर्थात दिंडी यात्रेक प्रारंभ झालो. वेगवेगळ्या मार्गावेल्यान हरिनामाचो गजर करत मार्गक्रमण केलेल्या या दिंडी यात्रेचो पिंपळकट्टा सदाशिवगड हिंगा मध्यवर्ती थांबा घेतलो. नंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर काजूवाडा सदाशिवगड हिंगा यात्रेचो समारोप झालो. यानंतर मंदिरात अलंकार पूजा संपन्न झाली. नंतर उपस्थित भाविकांक एकादशी अल्पोपहाराचो प्रसाद वितरित केलो. सांजेर आयोजित केलेल्या भजन कार्यक्रमाक भाविकांन मोठ्या संख्येन उपस्थित रावन विठ्ठल नामाचो अखंड गजर केलो. नंतर रात्री महापूजा संपन्न झाली. दरम्यान सकाळी अभिषेकासाठी भाविकांन मोठ्या संख्येन उपस्थित रावन श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले आणि अभिषेक अर्पण केलो. पुराय दिवस मंदिर वाठारात भक्तिमय वातावरण पळोवपाक मेळ्ळे. या धार्मिक सोहळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल दिलीप आणि राजेश वेर्णेकर हेमी भाविक, स्वयंसेवक आणि सहकार्यकर्त्या सगळ्याले आभार मानले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. दैवत ब्राह्मण महिला संघान परत एक पटी सौ आनंदी उल्हास रायकर हेमचेर विश्वास दवन बिनविरोध अध्यक्षपदासाठी निवड. कारवार दैवत ब्राह्मण महिला संघ कारवार हेमगेल वतीन सर्वसाधारण सभेत नव्या कार्यकारिणीची बिनविरोध निवड झाली. फाटल्या कार्यकारिणीचो 1 वर्षाचो कार्यकाल पूर्ण जाल्ल्यान समाजाच्या सदस्यान परत एक पटी विद्यमान कार्यकारिणीचेर विश्वास दवरून अध्यक्षपदासाठी सौ आनंदी उल्हास रायकर हेमगेली बिनविरोध निवड केली. या वेळार उलयतना अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले की फाटल्या कार्यकाळात सुरू केल्ली कित्येक कामां अजून पुराय जाली ना, ती पूर्ण करचे खातीर म्हागेली तीव्र इच्छा आशिल्ली. ताका लागून हांवें परत एक पटी ही जबाबदारी स्वीकारला. ह्या निर्णया फाटल्यान कसलोच वैयक्तीक स्वार्थ वा प्रसिद्धीची अपेक्षा नाशिल्ली, तर समाजाचे हित आणि अपुरी कामां पूर्ण करचो हेतू आशिल्लो अशें तेमी स्पष्ट केले. समाजाच्या अनेक सदस्यान हांचे कार्य लक्षात घेवन परत एक पटी
नेतृत्व करची विनंती केल्यान तेमगेल्या भावनांचो आदर करत सौ आनंदी उल्हास रायकर हेमी अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. ह्या निवडीन समाजाच्या विकासाक नवी गती मिळतली अशी अपेक्षा सदस्यान व्यक्त केली. अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले की गेल्या वर्षाक मागेल्या कमिटीक 16 मेंबर घेतिले जाल्यार ह्या वर्साक 25 जणांनी टीम केला. सगळ्याक एक अवकाश दिल्लो आसा जे 2025 वर्साच्यान कार्यरत आसात. तेमी सातत्यान समाजात वावरतात. अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमगेल्या कमिटी मेंबराली नांवां अशीं आसात. दैवज्ञ ब्राह्मण महिला संघ कारवार अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर, उपाध्यक्ष सौ दीपा अणवेकर आणि सौ ज्योती पाऊसकर, खजानजी सौ सोनी अणवेकर, जोड खजानजी सौ संगीता रेवणकर, सेक्रेटरी सौ शिवानी रेवणकर, जोड सेक्रेटरी रेखा वेर्णेकर, ऑर्गनायझर सेक्रेटरी सौ साधना वेर्णेकर, जोड ऑर्गनायझर सेक्रेटरी सौ प्रेमिला बायकेरीकर, टीम लीडर सौ सीमा कुर्तरकर. तसेच डायरेक्टर सौ मीना वेर्णेकर, सौ मंजुळा अणवेकर, सौ रेश्मा वेर्णेकर, सौ वीणा वेर्णेकर, सौ रेश्मा कुलवेकर, सौ रश्मी रेवणकर, सौ आशा नेतलकर, सौ मीना भट्ट, सौ रेखा शिरोडकर, सौ दीपा नेतलकर, सौ गीता भट्ट, सौ लीना रेवणकर, सौ साधना पाऊसकर, सौ शीतल रेवणकर, सौ शुभांगी शिरोडकर आणि वयस्कर म्हण सुलोचना अणवेकर हेंगेली निवड केला. 90 वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदात सुवर्ण स्पर्श दिवस खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. कारवारात आशा नायक इंग्लिश मीडियम प्राथमिक शाळेत गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. कारवारच्या बाढांच्या आशा नायक इंग्लिश मीडियम प्राथमिक शाळेत गुरुपौर्णिमा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी झाली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना गुरुच्या सन्मानार्थ वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आणि भाषण सादर करणं उपस्थितांची मना जिंकली. या वेळार वक्त्यांनी गुरूंच्या जीवनातले महत्त्व, संस्कार, ज्ञान आणि मूल्य शिक्षण या विषयाचेर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यान आपल्या गुरुजनां प्रती कृतज्ञता व्यक्त करत तेमगेलो आशीर्वाद घेतलो. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणल्यार विद्यार्थ्यान आपल्या पालकांची केल्ली पादपूजा, प्रेम, आदर आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त करत विद्यार्थ्यान आपल्या पालकांचे पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित आशिल्ले.
लाकडांच्या ढिगाऱ्यात नेपिलं 12 फूट लांबीचं कालीन सर्प. सर्प मित्रांचे धाडसी रेस्क्यू. कारवार अंकोला तालुक्यातल्या मारुगड्डे हिंगा गणप रामगौडा हेमगेल घरात 12 फूट लांबीचं कालीन सर्प दिशिल्ल्यान घरातल्या सदस्यांमध्ये भयाचे वातावरण तयार झाले. नंतर तेमी तत्काळ सर्प मित्र महेश नाईक हेमका माहिती दिली. माहिती मिळताच महेश नाईक आणि तेमगेलो चलो गगन नाईक हेमी घटनास्थळात दाखल झाले. घरा लागी लाकडांच्या ढिगाऱ्यात निपून बशिल्लो 12 फूट लांबीच्या कालीन सर्पाक तेमी सुरक्षितपणे भायर काढून धरले आणि रान विभागाच्या सहकार्यान या कालीन सर्पाक रानात सुरक्षित सोडून दिले. या बचाव कार्यात हरिचंद्र नाईक, अभिषेक शेट्टी, तुळशीदास नाईक तसेच घरातल्या सदस्यान सहकार्य केले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.